नागपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि रोगांमुळे मिरचीचं उत्पादन घटलेलं आहे, त्यामुळे कळमना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिरचीची आवक घटली आहे। याचा परिणाम भावावर झालेला असून भाव दुप्पट झालाय। कळमना मार्केटमध्ये दरवर्षी 20 ते 25 हजार पोटी मिरचीची आवक होते, मात्र यंदा फक्त 5 हजार पोतीच आवक झालेली आहे, त्यामुळे भाव 200 रुपये किलोवर पोहोचलाय। भाव आणखी वाढेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात, त्यामुळे मिरची ग्राहकांच्या डोळ्यांमध्ये पाणी आणणार असंच दिसतंय। नागपूरच्या कळमना मार्केटमध्ये याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय डाफ यांनी। यंदा मिरची ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणणार आहे, कारण यंदा मिरचीचे भाव जे आहेत ते दुपटीने वाढलेले आहेत। यावर्षी अतिवृष्टीमुळे मिरची पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे। मी आत्ता आहे नागपूरच्या कळमना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, आणि या मार्केटमध्ये यंदा मिरचीची आवक झालेली आहे, मात्र या महिन्यामध्ये साधारणतः दरवर्षी 20 ते 25 हजार पोत्यांची आवक जी आहे या बाजार या मार्केटमध्ये होत असते, मात्र यावर्षी फक्त 5 हजार पोतेच आवक जी आहे ती या बाजारात झालेली आहे, आणि त्यामुळे भाव जो आहे तो वाढलेला आहे। म्हणजे गेल्या वर्षी साधारणतः 100 ते 125 रुपये किलो असा हा भाव होता, मात्र यावर्षी हा भाव जो आहे तो सुरुवातीलाच 150 आहे आणि आत्ता काही दिवसानंतर तो 200 पर्यंत जाईल असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातो आहे। त्यामुळं ही मिरची जी आहे ही ग्राहकांच्या डोळ्यामध्ये नक्कीच पाणी आणणार आहे, कारण आवक घटलेली आहे, त्यामुळे भाव जो आहे तो दुपटीने वाढणार आहे। ही मिरची जी आहे नक्कीच यावेळेस ग्राहकांच्या डोळ्यामध्ये पाणी आणणार आहे। कॅमेरामन सौरभ होलेसा, संजय डाप, साम टी व्ही न्यूज, नागपूर।